ती खुर्ची ती तिच्या कॅबिनमध्ये होती. कॅबिनमध्ये खुर्ची आणून तिने इथे लावलेली आहे आणि इकडे अध्यक्षांची खुर्ची फोटो काढला मोबाईल घराकडे. येथील पालिकेत खुर्चीचे राजकारण रंगले आहे. प्रभारी नगराध्यक्षा सौ अन्नपूर्णा कोरगावकर यांनी नगराध्यक्षाची खुर्ची अडगळीत टाकून आपली वेगळी खुर्ची त्या ठिकाणी लावली. हा सर्व प्रकार म्हणजे त्या खुर्चीचा अपमान केल्यासारखा आहे, असा आरोप पालिकेच्या गटनेत्या अनारोजी लोबो यांनी केला. दरम्यान जोपर्यंत त्या ठिकाणी नगराध्यक्षांची खुर्ची आणली जात नाही तोपर्यंत आम्ही शिवसेनेचे नगरसेवक गप्प बसणार नाही. गेले काही दिवस आम्ही सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांनी नगराध्यक्षांच्या केबिनमध्ये पाय सुद्धा ठेवला नाही, असा आरोपही लोबो यांनी यावेळी केला. सावंतवाडी शहरातील विकास कामासंदर्भात माहिती देण्यासाठी लोबो यांनी आज पत्रकार परिषदेत घेतली. यावेळी त्या बोलत होत्या. आणि 3 ऑक्टोबरला राजीनामा दिल्यानंतर नगराध्यक्षांची खुर्ची खाली झाली आणि प्रभारी म्हणून आपल्या उपनगराध्यक्षा कोरगावकर मॅडम यांना प्रभारी म्हणून नगराध्यक्ष आमचीच नगराध्यक्ष म्हणून तिची प्रभारी म्हणून तिथे निवड झाली. कलेक्टरने तिला पत्र दिलं असं ती म्हणते. ते पत्र आलं आहे की नाही ते माहीत नाही, पण आम्ही खुश आहोत कारण अध्यक्षांची हे दिल्यानंतर उपनगराध्यक्ष प्रभारी अध्यक्ष म्हणून काम पाहतो. मध्यंतरीच्या काळात तिला प्रभारी पद दिल्यानंतर त्यांनी नगराध्यक्षाची जी खुर्ची होती, बबनरावाची जी खुर्ची नगराध्यक्षांची, बबनरावाची म्हणता येत नाही, ती नगराध्यक्ष, मग तो नगराध्यक्ष कोणी असेल, ती खुर्ची तिने काढली आणि बाजूच्या रूममध्ये नेऊन टाकली. हे सगळ्यात वाईट झालं. मला कळल्यानंतर मी तिच्याशी बोलले की अशी नगराध्यक्षाची खुर्ची काढता येत नाही, ती खुर्ची तिथेच ठेव आणि त्याच्या बाजूला तुझी खुर्ची लाव आणि बस. सांगितल्यानंतर त्याने 1-2 दिवस काढली नाही. म्हटल्यानंतर मी शिवनशी बोलले की बाबा असं करता येत नाही, नगराध्यक्षाची खुर्ची हलवता येत नाही, ती रिकामी तिथे असं नाही तिच्या बाजूला. पण त्यांनी शिवचं ऐकलं नाही. ही तिने मोठी घोडचूक केलेली आहे आणि ते तिने सांगूनपासून तिने ते ऐकलेलं नाही आहे. जे आपल्या ह्या नवीन मेंबर्स आहेत, ही नवीन नगरसेवक आहेत, ह्यांना सगळ्या ह्याची माहीत नसते. जे कोण मी सांगितलं एक ज्येष्ठ म्हणून अगर शिवने सांगितलं ते तिने मानायला पाहिजे. तिने आज मितीपर्यंत नगराध्यक्षाची खुर्ची तिथे लावलेली नाही. म्हणून त्या कॅबिनमध्ये जायला मला फार वाईट वाटतं कारण ती नगराध्यक्षाची खुर्ची काढून तिने एका बाजूला टाकलेली आतमधल्या रूममध्ये. असं करता येत नाही. तिने अजूनही अध्यक्षांची खुर्ची तिथे आणावी. त्या कॅबिनमध्ये मी अजूनपर्यंत पाय ठेवलेले नाही, माझ्या नगरसेवकांनी ठेवलेलं नाही आहे. तिने त्या खुर्चीचा मान राखावा, ती खुर्ची तिथे त्याने बसावी. तू आमचीच नगराध्यक्ष आहे, आम्ही तुला रिस्पेक्ट देणार, तुला मदत करणार. सगळं कामे करत असताना आपल्या सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घेऊन सगळी कामं करावी. पूर्ण पाठिंबा आमचा राहील. यावेळी बाबू कुडतरकर, आनंद नेवगी, सुरेंद्र बांदेकर, शुभांगी सुखी, भारतीय मोरे आदी उपस्थित होते.